नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टीईटी पेपरसाठी जे नेहमी प्रश्न विचारले जातात इंग्लिश या विषयामध्ये, क्राईज ऑफ एनिमल्स, यंग वन्स ऑफ एनिमल्स, होम्स ऑफ एनिमल्स या प्रकारचे प्रश्न विचारण्यात येतात। तर मित्रांनो, याआधी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे क्राईज ऑफ एनिमल्स, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचा आहे। मी तो वरती आय बटनवर तुम्हाला देऊन देईल, तो तुम्ही बघून घ्यायचा आहे। आता त्याचा पुढचा व्हिडिओ आपण बघणार आहोत ऑफस्प्रिंग ऑफ एनिमल्स, म्हणजे प्राण्यांची पिल्ले आणि त्यांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात। तर मित्रांनो, त्यांना यंग वन्स असे सुद्धा म्हणतात। तर आपण बघूया। पहिला आहे बियर। बियर म्हणजे अस्वल। तर अस्वलच्या पिल्लाला काय म्हणायचं? अस्वलच्या पिल्लाला कब असे म्हणतात। काय म्हणतात? कब। इंग्रजीमध्ये त्याला कब असे म्हणतात। या प्रकारचे प्रश्न टीईटी पेपरला नक्कीच असतात, तर तुम्ही व्यवस्थित बघून घ्यायचे आहे। हवे असल्यास तुम्ही हे प्रश्न नोट सुद्धा करू शकतात, बरोबर। पुढचं बघा, 2 नंबरचं बफेलो। बफेलो म्हणजे म्हैस। तर म्हशीच्या पिल्लाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? काल्फ। काल्फ म्हणजे वासरू। म्हशीच्या पिल्लाला काल्फ असे म्हणतो आपण। त्यानंतर आहे कॅट। कॅट म्हणजे मांजर। मांजरीच्या पिल्लाला काय म्हणणार? तर मांजरीच्या पिल्लाला आपण किटन असे म्हणत असतो। काय म्हणतो? किटन, म्हणजेच मांजरीचे पिल्लू असा त्याचा अर्थ होतो। 4 नंबरचा आहे काऊ। काऊ म्हणजे गाय। गायच्या पिल्लाला सुद्धा आपण वासरू म्हणत असतो आणि वासरूला काय म्हणायचं? काल्फ। 5 आहे डॉग। डॉग म्हणजे कुत्रा। कुत्र्याच्या पिल्लाला इंग्लिशमध्ये पप किंवा पपी असे म्हणतो। आपण सुद्धा पपी असं म्हणतो प्रेमाने, म्हणजेच कुत्र्याचे पिल्लू। पुढचा आहे डक। डक म्हणजे बदक। बदकला डकलिंग, म्हणजेच बदकच्या पिल्लाला डकलिंग असे म्हणतात। डकलिंग म्हणजे बदकाचे पिल्लू, बरोबर। आता पुढचं बघा, फ्रॉग। फ्रॉग म्हणजेच बेडूक। बेडकाच्या पिल्लाला काय म्हणतात? टॅडपोल म्हणतात, म्हणजेच बेडकाचे पिल्लू असा त्याचा अर्थ होतो। काय म्हणायचा? टॅडपोल। बेडकाच्या पिल्लाला टॅडपोल असं म्हणायचं असतं। त्यानंतरचं आहे गॉट। गॉट म्हणजे बकरी। बकरीच्या पिल्लाला काय म्हणणार? कीड, म्हणजे करडू। करडू असं आपण बकरीच्या पिल्लाला म्हणत असतो। पुढचा आहे हेअर। हेअर म्हणजे ससा। ससाच्या पिल्लाला काय म्हणतात? लिव्हरेस्ट। काय म्हणतात? लिव्हरेस्ट। पुढे बघा, हेन। हेन म्हणजे कोंबडी। कोंबडीच्या पिल्लाला काय म्हणणार? चिकन, म्हणजे कोंबडीचे पिल्लू। हॉर्स। हॉर्स म्हणजे घोडा। घोड्याच्या पिल्लाला काय म्हणणार? कोल्ट। कोल्ट म्हणजे शिंगरू। मराठीत आपण शिंगरू असं म्हणत असतो घोड्याच्या पिल्लाला, बरोबर, आणि इंग्लिशमध्ये कोल्ट म्हणतात। पुढचा आहे लायन। लायन म्हणजे सिंह। सिंहाच्या पिल्लाला सुद्धा कब असं म्हणत असतो। कब म्हणजेच छावा असं त्याचा अर्थ होतो। पुढे बघा, पिग। पिग म्हणजे डुक्कर। डुकराच्या पिल्लाला काय म्हणणार आपण? पिग म्हणजे डुक्कर। डुकराच्या पिल्लाला पिगलेट असं म्हणतात। हे सोपं आहे, आपल्याला लक्षात ठेवायला सोपं राहणार आहे। पिगलेट, पिग आणि पिगलेट, बरोबर। पुढचं बघूया, शीप। शीप म्हणजे मेंढी। मेंढीच्या पिल्लाला काय म्हणतात? लॅम्ब। लॅम्ब म्हणजे कोकरू, बरोबर। लॅम्ब म्हणजे कोकरू। त्यापुढे आहे स्वॅन। स्वॅन म्हणजे हंस। हंसच्या पिल्लाला काय म्हणतात? सिग्नेट। काय म्हणायचं? सिग्नेट। त्यानंतर आहे टायगर। टायगर म्हणजे वाघ, आणि वाघच्या पिल्लाला आपण काय म्हणतो? छावा। सिंह, वाघ आणि लांडगा या तिघांच्या पिल्लाला आपण कब असं इंग्लिशमध्ये म्हणत असतो, बरोबर। तर या प्रकारचे आपण आता हे सगळे ऑफस्प्रिंग ऑफ एनिमल बघितले, म्हणजे यंग वन्स ऑफ एनिमल यापैकी एकतरी प्रश्न विचारण्यात येतो। आता बघूया पुढे। पुढचा आहे इंग्लिशमध्ये घर आणि त्यांची नावं। प्राण्यांची घरांना आपण इंग्लिशमध्ये काय म्हणत असतो? होम्स ऑफ एनिमल्स यांना इंग्लिशमध्ये काय म्हणत असतो ते आपण आता बघूया। बघा,
होम्स ऑफ ॲनिमल्स. आता पहिला आहे बी. बी म्हणजे काय? मधमाशी. मधमाशी, बनमाशीच्या पोळं असं म्हणत असतो आपण त्याच्या घराला. त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? हायूज. दुसरं आहे बर्ड्स. बर्ड्स म्हणजे पक्षी. पक्ष्यांच्या घराला काय म्हणतात? घरटे, बरोबर? आणि त्याला इंग्लिशमध्ये नेस्ट असं म्हणायचं. तिसरं आहे कन्व्हिक्ट. कन्व्हिक्ट म्हणजे गुन्हेगार, ज्याला आपण आरोपी वगैरे म्हणतो ते. त्याला काय म्हणायचं? त्यांच्या घराला काय म्हणायचं? जेल किंवा प्रिझन म्हणजेच तुरुंग. त्यानंतरचं आहे काऊ. काऊ म्हणजे गाय. गाईच्या गोठ्याला इंग्लिशमध्ये काय म्हणणार आपण? काऊ शेड. डॉग. डॉगच्या घराला केनल असं आपण म्हणत असतो, म्हणजे कुत्र्याचे घर, त्याला केनल म्हणतात इंग्लिशमध्ये. ईगल. ईगल म्हणजे गरुड. तर गरुडाच्या घराला काय म्हणतात? आयरी असं म्हणतात. काय म्हणतात? आयरी असं गरुडाच्या घरट्याला म्हणत असतात. पुढचं बघा, 7वा आहे इस्किमो. इस्किमो म्हणजे इस्किमो लोक राहतात ना, त्या घराला आपण काय म्हणायचं? त्यांना इग्लू. इस्किमो ही एक जात आहे. तर इस्किमो लोक राहतात त्याला आपण बर्फाचे घर असतं ते, त्याला इग्लू असं इंग्लिशमध्ये म्हणत असतो. पुढचं आहे जिप्सी. जिप्सी म्हणजे भटके लोक. त्यांच्या घरांना काय म्हणत असतात इंग्लिशमध्ये? टेंट किंवा कॅरवन असं म्हणत असतो आपण. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करायला विसरू नका. पुढचं आहे हॉर्स. हॉर्स म्हणजे घोडा. घोड्याच्या घराला आपण स्टेबल असं म्हणत असतो. स्टेबल म्हणजे तबेला होय. पुढचा आहे किंग. किंग म्हणजे राजा. राजाचा काय असतो? राजाचा हा पॅलेस असतो, म्हणजेच राजवाडा. त्यानंतर आहे लॉयन. लॉयन म्हणजे सिंह. सिंहाच्या घराला काय म्हणायचं? डेन. डेन म्हणजे गुहा. पुढचा आहे लुनेटिक. लुनेटिक म्हणजेच वेडा. वेड्यांच्या हॉस्पिटलला काय म्हणतात? ॲसिलम म्हणतात. काय म्हणायचं? ॲसिलम इंग्लिशमध्ये म्हणतात. पुढचं आहे मॅन. मनुष्य. मनुष्याच्या घराला हाऊस असे म्हणतात, हे तर तुम्हाला माहिती. पुढचं आहे मॉन्क. मॉन्क म्हणजे मठवासी किंवा ख्रिस्ती लोक असतात त्यांच्या घराला काय म्हणायचं? मॉनेस्ट्री. काय म्हणायचं? मॉनेस्ट्री म्हणजे मठ असे आपण म्हणायचं. पुढचा आहे माऊस. माऊस म्हणजे उंदीर. उंदीर कुठे राहतो? उंदीर हा बिळामध्ये राहतो आणि बिळालाच काय म्हणतो आपण? होल असे म्हणत असतो. त्यानंतर पुढे बघूया अजून नोबल. नोबल म्हणजे सरदार किंवा अमीर, श्रीमंत लोक असतात ते, त्यांना नोबल असं म्हणतात. तर त्यांचा काय असतो? कॅस्टल. कॅस्टल म्हणजेच राजवाडे, किल्ले वजा वाडा, वाडा असं म्हणत असतो आपण त्यांना. पुढचा आहे नन. नन म्हणजे भिक्षुणी. त्यांच्या घरांना काय म्हणायचं? कॉन्व्हेंट. कॉन्व्हेंट म्हणजे ख्रिस्ती तपस्विनींचा मठ. जे भिक्षुक असतात ते राहतात त्या ठिकाणाला कॉन्व्हेंट असं म्हणत असतात. पुढचं आहे आऊल. आऊल म्हणजेच घुबड. घुबडाच्या घराला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? घुबडची काय असते? डोली. तिला काय म्हणायचं? हॉल ऑफ ट्री. म्हणजे झाडामध्ये, झाडाच्या खोडामध्ये डोली करून घुबड हा राहत असतो, म्हणून हॉल ऑफ ट्री असे म्हणतात. झाडाच्या डोलीमध्ये घुबड राहतो. पीक. पीक म्हणजे डुक्कर. डुक्कर कुठे राहतो? डुक्कर खाण्यात. त्याला काय म्हणतात? स्टी. स्टी असं म्हणत असतो. स्टाय किंवा स्टी. पुढचं आहे पिजन. पिजन म्हणजेच कबूतर. कबूतर कुठे राहतो? डवकॉट. कुठे राहतो? डवकॉट म्हणजेच कबूतर खाण्यात. त्यानंतर आहे प्रिझनर. प्रिझनर म्हणजेच
कैदी. कैदी कुठे राहतात? तुरुंगात, कोठडीमध्ये राहतात. काय म्हणायचं त्याला? सेल असं म्हणतात. त्यानंतर आहे रॅबिट. रॅबिट म्हणजे ससा. ससा कुठं राहतो? ब्युरो. ब्युरो, वॉरेन किंवा हच असं म्हणत असतो, म्हणजेच बीड. पुढचा आहे शीप. शीप म्हणजे मेंढी. मेंढी कुठे राहते? पेन किंवा फोल्ड म्हणजे मेंढवाड्यात राहते. त्याला काय म्हणायचं इंग्लिशमध्ये? पेन किंवा फोल्ड. तर पुढचं आहे सोल्जर. सोल्जर म्हणजे सैनिक. सैनिकांच्या राहण्याच्या जागेला काय म्हणायचं? कॅम्प. कॅम्प म्हणायचं किंवा बॅरॅक्स असं म्हणायचं. त्यानंतरचं आहे स्पायडर. स्पायडर म्हणजे कोळी आणि कोळीच्या जाळ्याला आपण वेब असं म्हणत असतो. टायगर. टायगर म्हणजे वाघ. वाघ कुठं राहतो? गुहेत. गुहेला काय म्हणतात? लायर. काय म्हणायचं? लायर. अशा प्रकारे आपण यंग वन्स ऑफ ॲनिमल्स आणि होम्स ऑफ ॲनिमल्स हे बघितले. मित्रांनो, याच्यावर एक दोन प्रश्न हे TET पेपरला नक्कीच येतात, जो की आपला 12 जानेवारीला पेपर आहे TETचा. त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. थँक्यू.